हाय हॅलो एसन क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। तर चला आजचं आपलं भाजणीचं साहित्य बघूया। चकलीच्या भाजणीसाठी काय काय घेतलेलं आहे। तर इथे मी 4 ग्लास तांदूळ घेतलेला आहे, 2 ग्लास हरभऱ्याची चणा डाळ घेतलेली आहे, 1 वाटी मी इथे पोहे घेतलेले आहेत, अर्धी वाटी उडदाची डाळ, अर्धी पाऊण वाटी म्हणजे अर्धीपेक्षा थोडीशी कमी आपण साबुदाणा घेतलेला आहे, अर्धी वाटी धणे घेतलेले आहेत, 1 वाटी आपण मुगाची डाळ घेतलेली आहे, 2 चमचे आपण जिरे घेतलेले आहेत, 1 चमचा आपण इथे ओवा घेतलेला आहे, इथे बघू शकता। तर आता हे साहित्य सगळं आपण आता हे मापानेच घेतलेलं आहे 1 वाटीने। तर सगळं साहित्य आपण असं छान भाजून घेतलेलं आहे। तर आता याला आपण गिरणीमध्ये दळून आणणार आहोत। तर इथे बघू शकता आपण भाजणीचं साहित्य असं दळून आणलेलं आहे, एकदम बारीक आहे, असं बारीक दळून आणायचं आहे डाळीवर किंवा असं। अशा पद्धतीने आता आपण हे असं आपलं पीठ तयार झालेलं आहे, ते बघू शकता। तर इथे बघू शकता असे छान आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत। तर अशा पद्धतीच्या चकल्या तुम्ही पण नक्की करून बघा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। एक चकली तुम्हाला मी तोडून दाखवते। इथे बघू शकता एकदम अशा खुसखुशीत झालेल्या आहेत, हे बघा, पटकन अशी तुटते आणि एकदम अशी खुसखुशीत कुरकुरीत झालेली आहे। तर अशा पद्धतीच्या चकल्या तुम्ही पण नक्की करून बघा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। मस्त खा आणि स्वस्त राहा। पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत। तोपर्यंत बाय। दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा।